राज्यात दिवाळीनंतर शिंदे फडणवीस सरकारमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता वर्तवली जाते आहे. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये शिंदे गटाच्या चार आणि भाजपच्या चार नेत्यांना संधीची शक्यता आहे. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आमदार रवी राणा यांना आव्हान दिलंय. खोके घेऊन गुवाहाटीला गेलेल्या आरोपांचे 1 नोव्हेंबरपर्यंत पुरावे सादर करावेत, अन्यथा कायदेशीर कारवाईला तयार रहा असा इशारा बच्चू कडू यांनी राणा यांना दिलाय. माझ्या संपर्कात 7 ते 8 आमदार असल्याचा दावा आमदार बच्चू कडू यांनी केलाय, तसंच आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय असंही ते म्हणाले. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी खासदार गजानन कीर्तिकर यांची भेट घेतली आहे, तसंच गजानन कीर्तिकरांनी उद्धव ठाकरेंसंदर्भात माझ्याकडे नाराजी व्यक्त केल्याचं रामदास कदम यांनी म्हटलंय. त्यामुळे कीर्तिकर शिंदे गटामध्ये जाणार का या चर्चांना उधाण आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेसबुक लाईव्हवर येत जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, तसंच मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी, पोलीस भरती, नोकर भरती यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं म्हटलंय. राज्याच्या विकासाच्या दृष्टीनेही आपण प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. गुजरात निवडणुकीआधी आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी हिंदुत्वाचा कार्ड खेळत नवी मागणी केलेली आहे. नोटांवर महात्मा गांधींसोबत लक्ष्मी आणि गणपतीचा फोटो लावा अशी मागणी केजरीवाल यांनी केली आहे. अरविंद केजरीवाल हे नौटंकीबाज मुख्यमंत्री आहेत, निवडणूक आल्यामुळे ते हिंदुत्ववादी असल्याचं दाखवत आहेत अशी टीका भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी केली आहे. केजरीवालांच्या विधानाला प्रतिक्रिया देताना नोटांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो का नाही असा प्रश्न काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी उपस्थित केलाय. अनेक वर्षांपासून आपण ही मागणी करत असल्याचंही त्यांनी ट्विटद्वारे सांगितलं आहे. नोटांवर गणपती आणि लक्ष्मीचा फोटो छापण्याची केजरीवाल यांची मागणी म्हणजे ढोंग आहे अशी टीका भाजपानं केली आहे. केजरीवाल हिंदूविरोधी आहेत आणि आधी त्यांनी राम मंदिरालाही विरोध केला होता अशी टीका भाजपचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी केली आहे. शिवसेनेच्या उपनेत्या किशोरी पेडणेकर यांनी खासदार संजय राऊतांच्या घरी भेट दिली आहे. भाऊबीजेनिमित्त त्यांनी राऊत यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. ठाकरे गटानं विहित नमुन्यामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल केली नसल्यानं 2.5 लाख प्रतिज्ञापत्र बाद झाल्याची माहिती दैनिक पुढारीनं दिलेली आहे. शिवसेना कुणाची हा वाद आयोगासमोर आहे आणि त्यासाठी ठाकरे आणि शिंदे गटाकडून प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आली आहे. प्रतिज्ञापत्राबाबत निवडणूक आयोगानं काहीही कळवलेलं नाही अशी माहिती दोन्ही गटाच्या वकिलांनी माझाला दिली आहे. निवडणूक आयोगानं अद्याप काहीही लेखी कळवलेलं नाही असं ठाकरे आणि शिंदे गटाच्या वकिलांनी म्हटलंय, तर प्रतिज्ञापत्राबाबत आयोगानं कोणताही नमुना विहित केलेला नाही अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे. पक्षाचं चिन्ह आणि ओळख ठरवण्यासंदर्भात शपथपत्राला फार महत्व नसतं अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्रांबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही असं शिवसेनेनं म्हटलंय. शिवसेनेच्या प्रवक्त्या मनीषा कायंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भाजप नेत्यांना घडण्यापूर्वी माहिती कशी मिळते असा सवाल त्यांनी केलाय. मुंबईत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीसाठी राज्याच्या विविध भागातून मनसेचे कार्यकर्ते शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झाले, त्यात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची काही मुलंही राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आली. मल्लिकार्जुन खरगे यांनी आज काँग्रेस अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यासाठी नवी दिल्लीमध्ये आयोजित कार्यक्रमात सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि काँग्रेसचे इतर प्रमुख नेते उपस्थित होते. सध्या काँग्रेसला उभारी देण्याचं आव्हान मल्लिकार्जुन खरगेंसमोर असणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे शनिवारपासून एकत्रित महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. नंदुरबारपासून दौरा सुरू होणार असल्याची प्राथमिक माहिती मिळते. विशेष म्हणजे उद्धव ठाकरेंचा महाराष्ट्र दौरा सुरू होण्यापूर्वी शिंदे फडणवीसांचा दौरा सुरू होणार आहे. मुंबई महापालिकेचा निवडणूक रणसंग्राम जानेवारीमध्ये होईल असे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. काल दिवाळीनिमित्त पत्रकारांशी गप्पा मारताना मुख्यमंत्र्यांनी तशी माहिती दिली आहे. केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांच्या औरंगाबाद इथल्या घरी भाऊबीज आणि पाडवा साजरा करण्यात आला. कराड यांच्या बहिणी डॉक्टर उज्ज्वला दहीफळे आणि दीपाताई गीते यांनी डॉक्टर कराड यांचं औक्षण केलं. दिवाळी पाडव्यानिमित्त पंढरपूरमधल्या विठुराला सुवर्णमयी रूप देण्यात आलेलं आहे. रुक्मिणी माता ही सजलेली आहे. विठ्ठलाला तब्बल 21 मौल्यवान दागिन्यांनी सजवण्यात आलंय, तर रुक्मिणी मातेला 33 दागिन्यांचा साज चढवण्यात आलाय. भाऊबीज आणि दिवाळीच्या सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये भाविकांची गर्दी झाली आहे, तर साईबाबांच्या जयघोषानं साईनगरी दुमदुमून गेली आहे. औरंगाबाद शहरामध्ये एका तरुणानं आकाशामध्ये उडणारे फटाके धोकादायक पद्धतीनं उडवलेत. फटाके फोडत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय, तर हा व्हिडिओ शहरातल्या जवाहरनगर परिसरामधला असल्याचं समोर आलंय. आमदार शहाजी बापू पाटील यांच्या पंढरपूरमधल्या घरी भाऊबीज साजरी करण्यात आली. शहाजी बापू पाटील यांच्या मोठ्या बहिणीनं त्यांचं औक्षण केलं, त्यानंतर गावातल्या महिलांनी सुद्धा शहाजी पाटील यांना ओवाळलं.
शिवसेनेच्या उपनेत्या किशोरी पेडणेकरांनी हनुमानाला उवाळत भाऊबीज साजरी केली. सख्या भावांनी पाठ फिरवल्यापासून मी हनुमानालाच भाऊ मानते, त्यामुळे भाऊबीज निमित्त हनुमानाला उवाळलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. भाजपचे नेते प्रसाद लाड आणि चित्रा वाघ यांनी भाऊबीजेचा सण साजरा केलाय. चित्रा वाघ यांनी प्रसाद लाड यांचं औक्षण केलं. यावेळेला मंत्रिमंडळ विस्तारामध्ये प्रसाद लाड यांना मंत्रिपदाची संधी मिळो अशी प्रार्थना चित्रा वाघ यांनी केली. कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांना त्यांच्या पत्नीनं ओवाळणी केलेली आहे. वैभव नाईकांनी दिवाळीचा सण कुटुंबियांसोबत साजरा केला. भाजपा आमदार सुरेश धस यांनी दिवाळीचा पाडवा गरीब आणि दुर्बल घटकांसोबत साजरा केला. त्यांनी गरिबांना मिठाई आणि फराळाचं वाटप केलं. दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोन्या चांदीच्या खरेदीसाठी लोकांनी सराफाच्या दुकानात मोठी गर्दी केली आहे, त्यामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाली आहे. आज सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 52,800 रुपये इतका आहे, तर चांदीचा दर 60,900 रुपये प्रति किलो इतका आहे. दिवाळी पाडव्यानिमित्त कोल्हापुरात म्हशी पळवण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कोरोनामुळे 2 वर्ष या स्पर्धेला ब्रेक लागला होता, मात्र यंदा मोठ्या प्रमाणात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर कोल्हापुरातल्या मार्केट यार्डमध्ये गुळाच्या सौद्यांचा शुभारंभ झालाय. सौद्यामध्ये गुळाला 3,500 रुपयांपासून 4,200 रुपयांपर्यंतचा भाव मिळाला आहे. सांगलीमध्ये पाडव्याच्या मुहूर्तावर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळद आणि गुळ सौद्यांचा शुभारंभ झाला. मार्केट यार्डामध्ये हळदीच्या पोत्यांचं पूजन करून सौद्याला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सौद्याच्या प्रारंभीच हळदीला 8,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. सांगलीच्या आटपाडी तालुक्यामधल्या शेटफळे गावामध्ये दिवाळीच्या पाडव्यानिमित्त रस्सीखेच स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यात शालेय स्तरावरील मुलं मुली आणि खुलागट असे प्रकार आहेत. शेटफळे यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. ठाणे जिल्ह्यामध्ये आज बलिप्रतिपदेच्या दिवशी गुरं उडवण्याची प्रथा आहे. आजच्या दिवशी घरातील जनावरांचं पूजन करून त्यांना गवताच्या जळत्या पेंडीतून उड्या मारायला लावलं जातं. यामुळे वर्षभर जनावरांचं आरोग्य चांगलं राहतं अशी शेतकऱ्यांची भावना आहे. नंदुरबार शहरामधल्या कोकणी हिल परिसरामध्ये बलिप्रतिपदेनिमित्त बळीराजाची शोभायात्रा काढण्यात आली. पारंपरिक आदिवासी नृत्य करण्यात आलं आणि यावेळेला इडा पिडा जाऊ आणि बळीचं राज्य येऊ अशा जयघोष देण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बलिप्रतिपदेच्या दिवशी गाय गोधन यात्रा भरते. डफ आणि बासरीच्या तालावर गायींना चटईवर बसवण्याची परंपरा तरोडा गावामध्ये 150 वर्षांपासून सुरू आहे. अडाण नदीच्या तीरावर तरोडा इथे मारुतीच्या मंदिर परिसरामध्ये अनेक गावातून आलेले गुराखी आपली कला सादर करतात. दिवाळी पाडव्यानिमित्त भिवंडीमध्ये रेड्याच्या झुंजीचं आयोजन करण्यात आलं होतं. भिवंडीवाडा मार्गावरील मांगाठणेमध्ये ही झुंज आयोजित करण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे वर्षभर शेतकरी या रेड्यांची देखभाल करून झुंजीसाठी त्यांच्यावर लाखो रुपयांचा खर्च करत असतात. रेड्याची झुंज पाहण्यासाठी ठाणे आणि लगतच्या परिसरातले नागरिक आवर्जून हजेरी लावतात. कल्याणमध्ये बलिप्रतिपदेनिमित्त बैलांची मिरवणूक काढण्यात आली. ठाणे रायगड जिल्ह्यामधील शेतकरी बलिप्रतिपदेच्या दिवशी गायी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. दिवाळी पाडवा आणि भाऊबीज निमित्त मुंबईच्या दादरमधील फुल विक्रेत्यांनी त्यांची दुकानं सजवली आहेत, तर सजावटीमुळे दादरचं फुल मार्केट अगदी सुंदर दिसतंय. पालघरच्या कुडूसमध्ये पटेल कुटुंबियांनी घरीच अन्नकूट उत्सव साजरा केलाय. पटेल कुटुंबियांनी तब्बल 211 पदार्थ बनवलेत. स्वामीनारायण भक्तांना आणि मित्रमंडळींना निमंत्रित करून हा महाप्रसाद देत दिवाळी साजरी केली जाते. धुळे शहरामधल्या श्री स्वामीनारायण मंदिरामध्ये आज बलिप्रतिपदेनिमित्त अन्नकूट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला मंदिरामध्ये तब्बल 1,100 पदार्थ ठेवण्यात आले होते. या अन्नकूट महोत्सवाचा भाविकांनी लाभ घेतला. नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गावर धावत्या सीएनजी रिक्षानं पेट घेतली. रिक्षामध्ये 3 प्रवासी होते. चालकाच्या प्रसंगवधानतेमुळे पुढचा अनर्थ टळलाय, मात्र रिक्षाचं मोठं नुकसान झालंय. बीडच्या माजलगाव तालुक्यामधल्या दिंद्रुड इथे संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांसह आमरण उपोषण सुरू केलंय. परतीच्या पावसानं बीड जिल्ह्यामध्ये शेतीचं मोठं नुकसान झालंय. अद्याप या शेतकऱ्यांना कुठलीच मदत न मिळाल्यानं शेतकरी उपोषणाला बसलेत. बीडच्या गेवराई तालुक्यामधल्या अर्धा मसल गावामधील नागरिकांना गेल्या 2 महिन्यांपासून रेशन मिळत नाहीये, तर अर्धा मसल गावातील नागरिक दररोज रेशनसाठी दुकानासमोर गर्दी करतायत. रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी आण्विक शक्तीचा सराव केलाय, ज्यामध्ये बॅलिस्टिक आणि क्रूज क्षेपणास्त्रांचा समावेश होता. तर रशियावर अणुहल्ला झाल्यास रशिया मोठ्या प्रमाणात अणुहल्ला करेल असं रशियाचे संरक्षण मंत्री सेर्गई शोइगू यांनी म्हटलेलं आहे.
2020 विश्वचषकामध्ये आयर्लंडने इंग्लंडला धक्का दिला असून डकवर्थ लुईसच्या नियमाने आयर्लंडने इंग्लंडवर 5 धावांनी विजय मिळवलाय. आयर्लंडने दिलेल्या 158 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना इंग्लंडने 14.3 षटकामध्ये 5 बाद 105 धावांपर्यंत मजल मारली, परंतु पावसाच्या व्यत्ययामुळे पुढचा खेळ होऊ शकला नाही आणि आयर्लंड डकवर्थ लुईसच्या नियमाने 5 धावांनी विजयी झाला. भारतीय संघाचा कप्तान रोहित शर्मालाही अडचणींचा सामना करावा लागला. परतून रोहित शर्मा सिडनीला आला तेव्हा त्याला न्यायला गाडी उपलब्ध करून देण्यात आली नव्हती, त्यामुळे त्याला टॅक्सी करून हॉटेलवर जावं लागलं. उद्या भारताचा नेदरलँड विरोधात T20 सामना होणार आहे, पण सरावाचं मैदान हॉटेलपासून 42 किलोमीटर दूर असल्यानं टीम इंडियाच्या काही खेळाडूंनी नाराजी व्यक्त केली आहे. डवाणी ट्रेस्मे शॅम्पूमुळे कॅन्सरचा धोका असल्यानं युनिलिव्हर कंपनीनं त्यांची उत्पादनं परत मागवली आहेत. अमेरिकेच्या अन्न आणि औषध प्रशासनानं दिलेल्या नोटीशीनंतर युनिलिव्हरनं ऑक्टोबर 2021 पूर्वी बनवलेली उत्पादनं परत मागवली आहेत. बांगलादेशला सितरंग चक्रीवादळाचा तडाखा बसला. या चक्रीवादळामुळे 24 जणांचा मृत्यू झाला आहे, तर खबरदारी म्हणून पश्चिम बंगालमधील हजारो लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून 100 हून अधिक मदत केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.